आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून प्रमोद कामत आणि उपाध्यक्ष म्हणून दादा साईल यांची निवड निश्चित झाल्यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे। पाहूयात। आज जिल्हा परिषद पंचायतची अध्यक्ष उपाध्यक्ष निवड आहे आणि आमचे नेते महायुतीचे सन्माननीय नारायणराव राणे साहेब, राज्याध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, पालकमंत्री या जिल्ह्याचे नितीनजी राणे, आमचे आमदार निलेशजी राणे, दीपकबाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन पार पडलेलं होतं। राणे साहेबांनी पुढाकार घेऊन या जिल्ह्यामध्ये महायुती केलेली होती आणि आज सन्मान्य राणे साहेबांच्या आदेशाने आमची दोन्ही जी पदं आहेत, अध्यक्ष उपाध्यक्ष, ही दोन्ही पदं राणे साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी त्यांनी आम्हाला कळवली, जी आम्ही सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी वाचून दाखवली आणि सर्वांनी आमच्या 41 सदस्यांनी याचं स्वागत केलं आणि एक मताने ही जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष ही जी निवड आहे ही अगदी एक मताने या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळेल। आमचे वरिष्ठ नेत्यांनी आम्हा दोघांनाही जो आदेश दिला तो आदेशाप्रमाणे या ठिकाणी निवड झालेली आहे आणि मी दोन्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना शुभेच्छा देतो आणि यापुढे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा कारभार महायुतीच्या माध्यमातून अतिशय पारदर्शक होईल